Hello students, today we are going to learn first chapter plants and animals. मुलांना आपण मागच्या भागामध्ये प्लांट्स विषयी जाणून घेतले आहे. आता ह्या भागामध्ये आपण ॲनिमल्स विषयी माहिती घेणार आहोत. वनस्पतींप्रमाणेच हे ॲनिमल्स सुद्धा विविध ठिकाणी आढळतात. खूप थंड प्रदेशामध्ये आढळतात, त्याचबरोबर उंच डोंगरावर पर्वतांवरती आढळतात, जमिनीवर आढळतात, तशाच प्रमाणे ते पाण्यांमध्ये सुद्धा आढळतात. ॲनिमल्स कॅन ग्रुप अकॉर्डिंग टू द एन्व्हायरमेंट इन विच दे लिव्ह. प्राण्यांचे हे त्या ज्या वातावरणामध्ये राहतात त्यानुसार त्यांचे ग्रुप केलेले आहेत. आता ते आपण बघूयात. फर्स्ट, टेरेस्ट्रियल ॲनिमल्स. These animals live on land, on the surface of the ground, in burrows below the surface of the ground. हे जे प्राणी आहेत ते जमिनीवर राहतात, जमिनीच्या पृष्ठभागावरती राहतात. त्याचबरोबर जमिनीमध्ये जी बिळं केलेली असतात त्या बिळांमध्ये सुद्धा राहतात. मग या मोस्ट ऑफ दीज ॲनिमल्स हॅव लेग्स टू वॉक ऑन द ग्राउंड अँड लंग्स टू ब्रीथ. ह्या प्राण्यांना जमिनीवर चालण्यासाठी बऱ्याचशा प्राण्यांना पाय असतात आणि त्यांना श्वास घेण्यासाठी लंग्स असतात. आता टेरेस्ट्रियल ॲनिमल्स कोणते आहेत बघूयात. टायगर, लॉयन, काऊ, रॅबिट, कॅमल, स्नेक, अर्थवर्म हे काही टेरेस्ट्रियल ॲनिमल्सचे एक्झाम्पल्स आहेत. आता या टेरेस्ट्रियल ॲनिमल्समध्ये काही कोणत्या प्राण्याला पहा पाय नाहीत पण तो जमिनीवरती चालतो, जमिनीवरती फिरतो, राहतो. मग कोणता प्राणी आहे सांगा बरं? बरोबर, तो आहे स्नेक. मग तो जमिनीवरती कसा फिरतो बरं? स्नेक क्रोल ऑन द ग्राउंड विथ द हेल्प ऑफ स्केल्स ऑन देअर बॉडीज. त्यांच्या शरीरावरती जे खवले असतात त्यांच्या मदतीने हे स्नेक सरपटत असतात. सेकंड, अर्बोरियल ॲनिमल्स. द ॲनिमल्स विच स्पेंड मोस्ट ऑफ देअर टाइम ऑन ट्रीज आर कॉल्ड अर्बोरियल ॲनिमल्स. म्हणजे जे प्राणी हे जास्तीत जास्त वेळ हे झाडांवरती व्यतीत करतात त्यांना अर्बोरियल ॲनिमल्स असं म्हटलं जातं. These animals have strong legs and arms. या प्राण्यांचे जे हात आणि लेग्स, पाय हे खूप मजबूत स्ट्रॉंग झाले असतात कारण ते जास्तीत जास्त काळ हे झाडावरती राहत असतात. फॉर एक्झाम्पल मंकी, ट्री लिझार्ड, फ्लाइंग स्क्विरल, कॅमेलियन ही त्याची काही उदाहरणं आहेत. नेक्स्ट थर्ड नंबर आहे एरियल ॲनिमल्स. These animals which live mostly in the air are called aerial animals. म्हणजे जे प्राणी हे हवेमध्ये जास्तीत जास्त वेळ व्यतीत करतात त्यांना एरियल ॲनिमल्स असं म्हटलं जातं. बर्ड्स, बॅट्स अँड सम इन्सेक्ट्स आर एरियल ॲनिमल्स. दे हॅव विंग्स टू फ्लाय. त्यांना उडण्यासाठी पंख असतात. देअर बॉडीज आर लाईट. बघा त्यांचं शरीर हे वजनानं खूप हलकं असतं. का असतं बरं? तर त्यांच्या शरीरामधली जी हाडं असतात, त्यांचे पंख असतात ते पोकळ असतात आणि त्यामुळे ते वजनानं हलके होतात आणि आकाशामध्ये सहज उडू शकतात. नेक्स्ट आहे एक्वेटिक ॲनिमल्स. फोर्थ नंबर, द ॲनिमल्स विच लिव्ह इन वॉटर आर कॉल्ड एक्वेटिक ॲनिमल्स. म्हणजे जे प्राणी हे पाण्यांमध्ये राहतात त्यांना एक्वेटिक ॲनिमल असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल फिश, स्नेल, टर्टल अँड क्रॅब हे कसे आहेत? एक्वेटिक ॲनिमल्स आहेत. दे हॅव फिन्स ऑर सुटेबल लिम्स विच हेल्प देम टू स्विम. त्याचबरोबर वेब्ड टोज ऑफ अ डक or paddle like limbs of turtle help them to push water and swim. बघा डकला पॅडल त्यांचे जे असतात वेब्ड टोज असतात. वेब्ड टोज म्हणजेच कसे पहा दोन बोटांच्या मध्ये स्किन असते, त्वचा असते आणि त्यामुळं त्या टोजला काय म्हणायचं? वेब्ड टोज. आणि ह्या पायांमुळं ते सहज पाण्यामध्ये पोहू शकतात. फिश अँड क्रॅब्स हॅव गिल्स टू ब्रीथ. ह्या प्राण्यांना पाण्यामध्ये श्वास घेण्यासाठी गिल्स असतात. नेक्स्ट ॲनिमल्स ॲम्फेबियन्स. ॲम्फेबियन्स विच कॅन लिव्ह इन वॉटर ॲज वेल ॲज ऑन द लँड आर कॉल्ड ॲम्फेबियन्स. म्हणजे जे प्राणी जमिनीवर राहतात त्याचबरोबर पाण्यामध्ये पण राहतात अशा प्राण्यांना ॲम्फेबियन्स असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल्स फ्रॉग, सालमेंडर हे प्राणी हे पाण्यावर पण राहतात आणि त्याचबरोबर जमिनीवरती सुद्धा राहतात. ॲडॅप्टेशन अकॉर्डिंग टू फूड हॅबिट्स. ॲनिमल्स इट प्लांट्स अँड अदर ॲनिमल्स. दे कॅन बी डिवायडेड इन टू 4 ग्रुप्स अकॉर्डिंग टू टाईप ऑफ फूड हॅबिट्स. बघा ते जे अन्न खातात
म्हणजे ते अन्नाच्या ज्या सवयी आहेत, ते ज्या प्रकारचं अन्न खातात, म्हणजे ते वनस्पती खातात का इतर प्राण्यांचं मांस खातात, त्यानुसार त्यांचे ग्रुप केलेले आहेत त्यांच्या खाण्याच्या सवयीनुसार. फर्स्ट आहे प्लांट इटिंग ॲनिमल्स, हर्बिवॉर्स. Animals like cow, goat, buffalo, sheep and giraffe eat plants. हे प्राणी वनस्पती खातात. They are called plant eating animals or herbivores. यांनाच वनस्पती खाणारे प्राणी किंवा herbivores असं म्हटलं जातं. They have sharp cutting teeth and strong grinding teeth. यांचे दात हे वनस्पती खाण्यास उपयोगी असेच असतात. नेक्स्ट आहे फ्लेश इटिंग ॲनिमल्स, त्यांनाच कार्निवर्स असं म्हटलं जातं. Animals like lion, tiger, fox and dog eat the flesh of other animals. हे प्राणी इतर प्राण्यांचं मांस खातात. They are called flesh eating animals or carnivores. They have well developed tearing teeth. त्यांचे दात कसे असतात, चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेले असतात, जे मांस फाडून खाता यावं यासाठी. Birds like eagle and vulture have sharp beak and claws to catch and tear flesh. बघा, व्हल्चर सारख्या प्राण्यांचे जे चोंच आहे किंवा त्यांची नखं असतात, ते पकडण्यासाठी आणि मांस तोडून खाण्यासाठी खूप शार्प असतात, धारदार असतात. They are also called scavengers because they eat garbage and dead animals. आणि त्याचबरोबर त्यांना स्कॅव्हेंजर्स असं सुद्धा म्हटलं जातं, कारण ते गार्बेज खातात आणि मेलेले प्राण्यांचं मांस सुद्धा खातात. म्हणजेच त्यांना स्कॅव्हेंजर्स म्हणजे स्वच्छताकर्मी सुद्धा म्हटलं जातं, म्हणजे एक प्रकारे ते स्वच्छता करत असतात. नेक्स्ट आहे ॲनिमल्स इटिंग प्लांट अँड अदर ॲनिमल्स. बघा, जे प्राणी प्लांट पण खातात आणि इतर प्राण्यांचं मांस प्राण्यांना सुद्धा खातात, त्यांना म्हणायचं ऑमनिवर्स. ॲनिमल्स लाईक बेअर, क्रो अँड कॉकरोच eat both plant and flesh of other animals. They are called omnivores. Do you know man also an omnivores? पहा, तुम्हाला माहिती आहे का, माणूस हा सुद्धा एक ऑमनिवर्स आहे. कसा बघा, ही इट प्लांट्स. बघा, माणसं आपण प्लांट्स तर खातोच, त्याचबरोबर फ्लेश ऑफ अदर ॲनिमल्स लाईक फिश, गोट अँड चिकन अशा प्राण्यांचं मांस सुद्धा खातो. त्यामुळे मनुष्य हा सुद्धा कसा आहे, ऑमनिवर्स आहे. फोर्थ आहे पॅरासाइट्स. देअर आर सर्टन टाइप्स ऑफ स्मॉल ॲनिमल्स दॅट लिव्ह ऑन और इनसाइड द बॉडीज ऑफ अदर ॲनिमल्स. दे आर कॉल्ड पॅरासाइट्स. म्हणजे जे प्राणी शरीराच्या आत किंवा इतर प्राण्यांच्या शरीराच्या बॉडीजवर राहतात, ते जगतात, त्यांना पॅरासाइट्स असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल मॉस्किटोज, लीच, बग्स अँड हुकवर्म्स आर कॉल्ड पॅरासाइट्स. सगळ्यात कॉमन तुम्हाला माहीत असलेलं कोणतं उदाहरण आहे तर मॉस्किटोज, मच्छर. ते तर आपल्या मनुष्याच्या प्राण्यांच्या अंगावरती बसून ते त्यांचं रक्त शोषण खातात. तर त्यांचं जे ब्लड हे त्यांचं फूड असतं, रक्त म्हणजेच हे त्यांचं अन्न असतं. दे मे हॅव सकर्स ऑर सकिंग ट्यूब्स टू सक फूड फ्रॉम अदर बॉडीज. दुसऱ्यांच्या शरीरामधून रक्त शोषण्यासाठी त्यांच्याकडे सकर्स असतात. आता आपण हे प्राणी त्यांच्या वातावरणात ॲडॅप्टेशन कसं करतात आणि वेगवेगळ्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ॲडॅप्टेशन कसं केलं जातं, ते आपण आता ह्या भागामध्ये ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये शिकणार आहोत. द बॉडी स्ट्रक्चर ऑफ ॲनिमल्स आर ॲडॉप्ट ऑन देअर सराउंडिंग्स. बघा, त्यांचं वातावरणानुसार त्यांचं बॉडी स्ट्रक्चरसुद्धा बदललेलं असतं. द स्किन ऑफ ॲनिमल्स ॲक्ट ॲज अ प्रोटेक्टिंग ऑर्गन्स. तर ह्या प्राण्यांची स्किन, त्वचा ही कशी असते, प्रोटेक्टिंग ऑर्गन्सचं काम करत असते. The skin of animals help them to protect from various climate conditions. म्हणजे ह्या वेगवेगळ्या वातावरणांमध्ये त्यांची त्वचा ही त्यांचं संरक्षण करत असते. बघा, पोलार बेअर, सिल्वर फॉक्स अँड हिमालयन रॅबिट दॅट लिव्ह इन कोल्ड रिजन युजली हॅव थिक फर ऑन देअर स्किन. हे जे थंड प्रदेशामध्ये राहणारे प्राणी आहेत, त्यांच्या शरीरावरची त्वचा कशी असते, थिक असते आणि त्यांच्या शरीरावरती केसांचं प्रमाण जास्त असतं. दे ऑल्सो हॅव अ लेअर ऑफ फॅट अंडर देअर स्किन. द फर अँड फॅट कीप्स देअर बॉडी वॉर्म. आणि फॅटचं एक थर असतो आणि त्यामुळे ते त्यांची त्वचा कशी असते, सुरक्षित राहते, ते नेहमी गरम राहतात. ॲनिमल्स लिव्ह इन डेझर्ट लाईक कॅमल हॅव थिक अँड लेस हेअरी स्किन टू प्रोटेक्ट देम फ्रॉम द हीट ऑफ द सन. तर कॅमलची त्वचा कशी असते, ही जाड असते आणि लेस हेअरी असते. त्यामुळं काय होतं,
जे उष्ण वातावरण आहे त्यापासून त्यांचं संरक्षण होतं. आता आपण बघितलं की त्वचेमुळे ह्या प्राण्यांचं त्या त्या वातावरणामध्ये संरक्षण होत असतं. सम ॲनिमल्स लाईक लिझार्ड, स्नेक्स आर अँड बर्ड्स हॅव स्कॅल्स ऑर फिदर्स ऑन देअर बॉडी. पहा, काही प्राण्यांच्या शरीरावरती खवले असतात किंवा पंख असतात आणि त्यामुळे त्यांच्या त्वचेचं हे संरक्षण होत असतं. दिस प्रोटेक्ट देअर स्किन फ्रॉम ड्राईंग. आणि हे त्यांची त्वचा कोरडी होण्यापासून त्यांना संरक्षण मिळतं. कलर प्रोटेक्शन. स्किनप्रमाणेच आता त्यांना रंगामुळे सुद्धा त्यांचं प्रोटेक्शन कसं होतं ते बघूयात. सम ॲनिमल्स प्रोटेक्ट देमसेल्स फ्रॉम देअर एनिमीज बाय चेंजिंग द कलर ऑफ देअर स्किन इनटू द कलर ऑफ देअर सराउंडिंग्स. तर काही प्राणी हे त्या वातावरणानुसार स्वतःचा रंग बदलत असतात. देअर कलर हेल्प्स देम इन हायडिंग फ्रॉम देअर एनिमीज. पहा, त्यांचा रंग हा त्यांच्या शत्रूंपासून त्यांना वाचवण्यासाठी मदत करत असतो. झेब्रा, टायगर अँड लेपर्ड्स हॅव स्ट्रिप्स ऑर स्पॉट्स ऑन देअर बॉडीज. यांच्या अंगावरती ठिपके असतात किंवा स्पॉट्स असतात, स्ट्रिप्स असतात आणि यामुळं ते सहज त्या वातावरणामध्ये मिसळून जातात. ते दुसऱ्या प्राण्यांना दिसत नाहीत. पोलार बेअर अँड फॉक्स आर व्हाईट. दे कॅन नॉट बी इझिली सीन इन द स्नो. पोलार बेअर हे पांडवच ओळखू शकत नाहीत. त्याचबरोबर द लीफ इन्सेक्ट लुक लाईक लीव्ज. आणि लीफ इन्सेक्ट्स हे तर अगदी पानाप्रमाणे दिसतात आणि पानावर जर बसलेले असतील तरी ते सहज आपल्याला ओळखू येत नाहीत. आता आपण पाहणार आहोत हायबर्नेशन. आता हायबर्नेशन काय आहे बघूयात. इन विंटर व्हेन द वेदर इज टू कोल्ड अँड देअर इज स्कार्सिटी ऑफ फूड, some animals go in caves or underground burrows and sleep for a long time. This process of sleeping is called hibernation. म्हणजे पहा, हिवाळ्यामध्ये जेव्हा वातावरण खूप जास्त थंड असतं अशा वेळी अन्नाचा जेव्हा तुटवडा होतो त्यावेळी काही प्राणी काय करतात, केव्जमध्ये किंवा बिळामध्ये जाऊन राहतात आणि जास्त काळासाठी तिथे ते झोपतात. मग ह्या त्यांच्या वेळेला झोपण्याचे जे हे वेळ आहे त्याला हायबर्नेशन असं म्हटलं जातं. द कॉमन ॲनिमल दॅट हायबर्नेट्स आर फ्रॉग, इन्सेक्ट्स, स्नेल अँड अ फ्यू रेप्टाईल. हे याच्यामध्ये येतात.